नमस्कार मित्रांनो, मी केतन कदम प्रवास केतनच्या यूट्यूब चॅनल वरती मित्रांनो तुमचं कोकणातून स्वागत करतो. आणि आज कोकणामध्ये अचानक ना आलेलो आहे. याच्या आधी व्हिडिओ बनवला होता पण मोबाईलमधून डेटा आपला डिलीट झाला होता. सो हा पहिला व्हिडिओ असेल आपला कोकणातला. आणि पहिला व्हिडिओ 19 सप्टेंबर बाप्पाच्या आगमनाचा दिवस मित्रांनो. सर्व आम्ही निघालोय बाप्पा आणायला. भाऊ आहे, रवी अक्का आहेत, अतिशय ओम आहे. आणि डेकोरेशनचा व्हिडिओ बनवला होता, ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ बनवला होता पण डेटा सर्व डिलीट झाल्यामुळे काहीच करता नाही आलं. सो साईच्या ह्याच्यामध्ये आता व्हिडिओ बनवतो साईच्या मोबाईलमध्ये. आणि आजूबाजूचा निसर्ग बघू शकता. निसर्गाच्या निसर्गरम्यमध्ये वातावरणात आता आपण मस्त बाप्पाचं आगमन करायला जातो. गणपती बाप्पा सर्व 2 दिवस आधी आणले होते, काम वगैरे डेकोरेशन झालेलं आहे आपलं. परत डायमंड पण गेले बाप्पाला. आणि मूर्ती आता हनुमान मंदिरमध्ये ठेवलेली आहे. हनुमान मंदिरपासून ते घरपर्यंत आपलं 1 किलोमीटरचं अंतर असेल, तिथून आपण बाप्पा घेऊन येऊ. सो चला, सर्व मंदिरात जमलेलं आहे. आपल्याला थोडा लेट झाला आहे कारण छोटं मोठं काम बाकी होतं, डेटा डिलेट झाला, त्याच्यासाठी सॉरी की दाखवता आलं काय. आणि नवीन नवीन काहीतरी ट्राय केलं होतं पण काहीच भेटलं नाही मला करायला. सो डेकोरेशन वगैरे पण मी आता घरी गेल्यावरती दाखवेन तुम्हाला. खूप नवीन एक आपण नवीन टेबल आणलं होतं, त्याच्यावरती डेकोरेशन केलेलं आहे. चला मंदिरामध्ये सर्वजण जमले, फटाफट बोलवत आहे. बाप्पा घेऊया आधी आणि मग डायरेक्ट घरी भेटूया. चल. आणि सर्व गावकरी ते जमलेले आहेत बघा, आपल्या बाप्पाच्या आगमनासाठी सर्वजण जमलेले. सर्व पूर्ण गर्दी झाली. आणि आपलं हे हनुमान मंदिर आहे. बाप्पाचं जोरदार आगमन असेल आपल्या कदमवाडीमध्ये. सो बघू, सर्व भाव वगैरे आपले सर्वजण आलेले आहेत. जमा झालेली सर्व आपले कोकणवासी आहेत जे सर्व मुंबईवरनं झाडून आलेले आहेत. आणि इथे सर्व बाप्पा आता आपले आगमनासाठी तयार झालेले आहेत. गुंगळामुळे आवाज येत नसेल. आणि हे सर्व आपली गावकरी मंडळी सर्व जमा झालेले आहेत हनुमान मंदिरमध्ये. सर्वांचे बाप्पा आता इथे ठेवलेले आहेत. आणि इथून बाप्पा आपल्या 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 घरी जातील. जमलेले सर्व मंडळी तिकडे. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. चला आता आपला बाप्पा आहे, आपला बाप्पा आहे. सो सर्व बाप्पा निघालेले अरे रुमाल पाय होता केशव. गणपती बाप्पा बोर्या, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मोर्या. आणि आपल्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे आपल्या घरी. आणि आई वगैरे ताई वगैरे उभी आहे, माई देखील आहे. परी आतमध्ये परी. सो बाप्पा पूजा वगैरे करूया आणि आपण पुढे व्हिडिओ बघायचा. बाप्पाचं आगमन झालंय, पूजा करणार ना आपण. आणि आईची पूजा वगैरे चालली बाप्पाची. तुला हलत
कुणी लावला सायली बोल बाबू आपल्या घरी काय आणलं मी गणपती बाप्पा आणला चला आगमन करा घरामध्ये आपल्या सावकाशा गणपती बाप्पा मोर्या गणपती बाप्पा मोर्या गणपती बाप्पा मोर्या मोर्या गणपती बाप्पाने आपल्या कदम घराण्याचा गणपतीचं आगमन झालेलं आहे मित्रांनो सरळ जा आता सरळ जा आता गणपतीला आपण गणेश पूजा वगैरे करून गणपतीचं आपण हे करू विराजम करू चला आणि गणेश पूजा चालू झालेली आहे गणेश पूजा झाल्यानंतर बाप्पाचा आपण आपल्या आसनावरती विराजम करू खायची सर्व तयारी झालेली आहे बाप्पाची आजीची पूजा करून झाल्या चला एकेकाने बसा बस खाली देते ओम श्री गणेशाय नमः ओम गणा प्रभाय नमः ओम श्री गणासुताय नमः ओम श्री गणाप्रियाय नमः हे बाबू बोल तू पण श्री गणासुताय नमः ओम श्री गणाशिष्याय नमः ओम श्री गणाशिष्याय नमः ओम श्री गणेशाय नमः ओम श्री गणेशाय नमः ओम गुणाप्रभावे नमः ओम गुणाप्रभाय नमः ओम श्री गणगौतम्य नमः ओम श्री गणगौतम्य नमः गणपती बाप्पा मोर्या मंगल मूर्ति उठू दे मला तू सांगितली नसेल तर दुर्वा टाक दे सेवा केलं नसेल आणि बाप्पाचा कदम घराण्यामध्ये आगमन झालेलं आहे मित्रांनो हे बघा हा पण टेबल बनवला होता आणि डेकोरेशन व्हिडिओ केला होता पण पूर्ण फोन फॉर्मॅट झाल्यामुळे सर्व डेटा निघून गेला आपला आपल्या बाप्पाची मूर्ती आणि हे नवीन डेकोरेशन केलं होतं आपण डेकोरेशन कसं आहे नक्की कमेंट मध्ये सांगा सर्वांनी आपल्या कदम घराण्याचा आपला कोकणातला गणपती विराजम झालेला आहे गौरी गणपतीपर्यंत हे डेकोरेशन हे साईने केलेलं आहे सर्व हे पाटी मी हे सर्व आम्ही नवीन आणलं होतं यावेळी टेबल सकाळ टेबलची वगैरे पण पूजा केली होती आम्ही बघेन एक दोन शॉट जर भेटले तर सो डेकोरेशन कसं आहे नक्की सांगा
आणि सर्वांनी आपल्या बाप्पाचं दर्शन करून घ्या. या बाप्पाचं डायमंड वर्क पण केलंय मी, हे सर्व मी पूर्ण डायमंड वर्क केलंय. सो हे पण सांगा कसं केलंय नक्की. चला सर्वांनी दर्शन घ्या, पुढे बघू. अजून आता सर्वजण आपण आरतीला जाणार आहे. आरती झाल्यानंतर मग प्रत्येकाच्या घरी थोडे थोडे आरती घेऊ आपण आणि मग सर्वीकडे दर्शनाला जाऊया. गणपती बाप्पा मोरे. कारण्य सिंधु बहुत दुखारी तुझे शंभो मजबूर तारी जाले.
त्या ठिकाणी मंदराय माझे त्या ठिकाणी विजलोपा तुझे मी देवी तो मस्तक ज्या ठिकाणी तिथे सद्गुरु तुझे फार दोन्ही गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः ओम शांति शांति गणपति बाप्पा मोरया अकाल मूर्ति मोरया मंदिर मामा की जय। वर्षानुवर्ष ज्या दिवसाचे पण वाट बघत असतो त्या बाप्पाचं आगमन आपल्या घरी झालेलं आहे आणि आगमन होऊन पूजा वगैरे गणेश पूजा तुम्ही बघितली खरंच खूप मजा आली आणि सर्वीकडे आता आम्ही आरती वगैरे करून दे बाप्पाला आता नैवेद्य दाखवू घरोघरी आपल्या घरी कसा नैवेद्य दाखवला जातो आणि काय केलं जातं ते आपण बघूया व्हिडिओमध्ये। तर व्हिडिओ इथेच थांबवतो व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका बेल आयकॉनवरती घंटा देखील वाजवायला विसरू नका बाकी व्हिडिओ पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय टेक केअर साईराम। नैवेद्याची व्हिडिओ याच्या आधी टाकेन त्याच्यानंतर मग समजून जातो मी गणपती बाप्पा मोरया।